नमस्कार मित्रांनो, सदन शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 3 डिसेंबर 2023 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव कसे राहिले, मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर कापूस बाजारभावात मागच्या काही दिवसापासून चढ उतार बघायला मिळत आहे. काही ठिकाणी कापूस बाजारभाव स्थिर असल्याचेही कळत आहे. काल काही बाजार समित्यांमध्ये बरीचशी आवक येत असताना कापूस बाजारभाव कसे राहिले आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो, अकोट जिल्हा आहे अकोला. या ठिकाणी सुपर क्वालिटी कापसाला जास्तीत जास्त 7,350 रुपये, सर्वसाधारण दर होता 7,200 रुपये आणि कमीत कमी दर 7,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर, कमीत कमी दर 7,150 रुपये, सर्वसाधारण दर 7,200 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7,290 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर 7,190 रुपये, सर्वसाधारण दर 7,060 रुपये आणि कमीत कमी दर 6,980 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो, या ठिकाणी हिंगणघाट जिल्हा वर्धा, कमीत कमी दर 7,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,100 आणि जास्तीचा दर 7,230 रुपये प्रति क्विंटल. रे होते मित्रांनो आज दिवसभरात, त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यातील कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असा जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.